महाराष्ट्रात जावपी बीएमसी वेंचणुकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हांच्या फुडारपणाखाला भाजपा शिंदे गट आघाडी जिखतली असो विश्वास दाखवून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसान उद्धव ठाकरेच्या फुडारपणाखाला सेना गटाचेर टिका करून सध्याचे मुख्यमंत्री अशेच करतात अशें सांगले। घरांत बसच्या बदला तो राज्यभर भोंवता आनी लोकांक मेळटा। तशेंच ठाकरेच्या फुडारपणाखाला सेना आड जावपी लढो भाजपा लोकदरबारांत व्हरतली अशें ताणें म्हणलां। ठाकरे सेना आड झूज आमी मुंबयच्या न्यायालयान व्हरतले, तांकां निमाणो निकाल दिवचोच पडटलो। मुंबयचो फुडार लोक थारयतले। बीएमसीचे वेंचणुकेत युतीक 134 परस चड सुवाती मेळटल्यो असो दावो ताणें केला। मुंबय भाजपाच्या नव्यान नेमिल्लो अध्यक्ष आशिष शेलाकारान अभिनंदन करपा खातीर आयोजीत केल्ल्या कार्यावळींत फडणवीस भाजपा कार्यकर्त्यांक संबोधीत करतालो। मला असं वाटतं की उद्धवजींनी एकतर माझं भाषण ऐकलं नाही, नाहीतर त्यांना माझं भाषण समजलं नाही। मी एवढंच सांगितलं की बाळासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मुंबईचं हे त्यांच्या लोकांनी चूरचूर केलं, ते पायदळी तुडवलं। ते केवळ भ्रष्टाचारामध्ये राहिले आणि ते स्वप्न पूर्ण करू शकले नाहीत। ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत। त्यामुळे मला असं वाटतं की हे जर नीट ऐकलं असतं तर अशा प्रकारची रिॲक्शनच त्यांनी दिली नसती। या ठिकाणी मुंबईमध्ये माननीय मोदीजींवर विश्वास ठेवून मागच्या काळामध्ये शिवसेनेच्या लोकांनी निवडून दिलंय। मोदीजींचे फोटो लावून तुम्ही निवडून आलात, कशाला विसरता? आणि अनेक ठिकाणी तर अनेक वेळा यांचे लोक माननीय बाळासाहेबांच्या फोटोपेक्षा मोदीजींचा फोटो मोठा लावत होते। मला असं वाटतं की ठीक आहे, आता ते काय म्हणाले असतील जनताच याचं उत्तर दे। जरूर स्वागत है सर। एमएमआरडी ने रिपोर्ट आई है कि मुंबई में सिर्फ 14 घंटे हैं। मुझे नहीं पता ऐसी कोई रिपोर्ट, ये अगर आई होगी तो गलत रिपोर्ट।